आणि इथले पालकमंत्री तर विचारूच नका, त्यांना फक्त एकच काम सध्या मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायचे, पोलिसांना बाजूला ठेवायचं, एसपीना नाही विचारायचं, स्वतः मंत्री म्हणून जायचं, मटक्याच्या अड्ड्यावर धाडी मारायच्या. आणि त्यांचं दुर्दैव असं आहे की त्या कणकवलीतल्या मटक्या अड्ड्यावर धाडी मारून धाड टाकली पालकमंत्र्यांनी आणि त्याला सांगावं लागलं, माहितीये का मी कोण आहे तो, पालकमंत्री कोण आहे तो. अरे ते म्हणतात आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहोत. एक जण सुद्धा उठला नाही रिस्पेक्ट म्हणून, त्या पालकमंत्र्याचा रिस्पेक्ट म्हणून एकही उठला नाही. ही तुमची लायकी म्हणत नाही, ही तुमची प्रतिष्ठा कणकवलीकरांनी दाखवून दिलेली आहे. मग चाललेला तुम्हाला ड्रग्सचा व्यापार चालतो. आज संपूर्ण दोडामार्ग पासून ते रत्नागिरी पर्यंत ह्या सावंतवाडीतून म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाने जो ड्रग्स सप्लाय होतो, गोवा बनावटीची दारू सप्लाय होते, गावागावामध्ये दारूचे अड्डे तयार झालेत ना आणि संसार उद्ध्वस्त जे होत आहेत ना, ते पालकमंत्री महोदय तुम्हाला दिसत नाही. दिसूनही तुमचा हप्ता दुप्पट झाला म्हणून तिथे डोळे झाक करताय. केवळ आणि केवळ सिंधुदुर्गाचा दुर्दैव म्हणून एकाच घरामध्ये दोन्ही आमदार, एक खासदार, पालकमंत्री पद आलं. आणि मी भगवंताकडे उपरकर देवाकडे प्रार्थना करतो, बाबांनो ह्या दोन्ही पोळांच्या भांडणामध्ये नारायण राणे साहेबांची प्रकृती बिघडू नये, त्यांना चांगलं आरोग्य लाभो. कारण सध्या त्यांना एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय, बीपी वाढतंय, शुगर वाढतंय. का? ही पोरं पात्र, एकाचं तोंड इकडे, एकाचं तोंड तिकडे, आणि आता दोघे एकमेकाच्या उरावर बसायला निघाले. दोन्ही पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं कपट कारस्थान तर नितेश राणे आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासी ठामपणे यांच्या पुढे उभा राहील, विरोधात उभा राहील आणि सांगेल आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडली होण्यासाठी देणार नाही. तर हा विचारवंतांचा जिल्हा आहे, सुसंस्कृतांचा जिल्हा आहे, हा परमपूज्य दयानंद मटकर साहेबांनी घडवलेला जिल्हा आहे, आमचे बॅरिस्टर नाथपाई यांनी तयार केलेला जिल्हा आहे. आणि त्यानंतर भाई सावंत सुद्धा इथे होऊन गेले की प्रवीणभाई भोसले सारखा एक सुसंस्कृत आमचे पालकमंत्री सुद्धा होऊन गेले इथे. आजही त्यांचा आम्हाला आदर आहे, अभिमान आहे, त्यांच्या आदेशाने आम्ही चालतोय. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली बेबंदशाही, ह्या जिल्ह्यामध्ये सुरू असलेली हप्तेबाजी आणि ड्रग्सच्या विळख्यामध्ये अडकलेली तरुण पिढी यातून मुक्त करून हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासाकडे झेपावायचा असेल तर त्याची सुरुवात आज सावंतवाडी पासून होत आहे.